एका करोडपती पतीने आपल्या बायकोला सोडण्यासाठी 1 कोटी रुपये दिले, पण 30 दिवसांनंतर त्याला एका चपातीसाठी 1 लाख रुपये मोजावे लागले. असं काय झालं की या श्रीमंत माणसाला चपातीसाठी बायकोसमोर हात पसरावे लागले? शेवट नक्की पहा आणि विकी कथा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबईच्या एका पॉश भागात अविनाश हाईट्स नावाची आलिशान इमारत होती. 50व्या मजल्यावर अविनाशचे ऑफिस होते. तिथून संपूर्ण शहर त्याच्या पायाशी असल्यासारखे वाटायचे. अविनाश, ज्याने शून्यातून कोट्यावधींचे साम्राज्य उभे केले होते, तो आज आपल्या यशाच्या धुंदीत होता. त्या रात्री तो घरी परतला तेव्हा घर एखाद्या म्युझियमसारखे शांत होते. हॉलमध्ये मानसी एक पुस्तक वाचत बसली होती. तिने साधी सुती साडी नेसली होती आणि केसांचा अंबाडा बांधला होता. तिला पाहताच अविनाशची चिडचिड झाली. मानसी, तुला किती वेळा सांगितले आहे की जेव्हा मी घरी येतो तेव्हा थोडं प्रेझेंटेबल राहत जा. आज माझ्या क्लायंटची पार्टी होती, तिथे इतर बिझनेसमनच्या बायका कशा नटून थटून आल्या होत्या आणि तुला आजही त्या जुन्या चाळीतल्या सवयी गेल्या नाहीत, अविनाश वैतागून म्हणाला. मानसीने पुस्तक बाजूला ठेवले. अविनाश, मी तुझ्यासाठी गरम जेवण बनवून वाट पाहतेय. ते कपडे आणि दिखावा माझ्यासाठी कधीच महत्वाचा नव्हता. अविनाशने रागात कागद टेबलावर आदळले. तेच तर, तुला जेवणापलीकडे काहीच कळत नाही. मला आता कंटाळा आलाय या आयुष्याचा. मला घटस्फोट हवाय. हे घे पेपर्स. मी तुला 1 कोटी रुपये पोटगी देतोय. तू तुझं आयुष्य तुझ्या पद्धतीने जग आणि मला माझं जगू दे. मानसीच्या पायाखालची जमीन सरकली. तिने कागदांकडे पाहिले. तिच्या 10 वर्षांच्या संसाराची किंमत अविनाशने 1 कोटी लावली होती. मानसीने त्या कागदांकडे पाहिले आणि तिला तो दिवस आठवला जेव्हा अविनाशच्या खिशात फक्त 10 रुपये होते. मुंबईच्या एका चाळीत 10 बाय 10च्या खोलीत ते राहत होते. पाऊस पडला की छतावरून पाणी गळायचे. अविनाश नवीन बिझनेससाठी वणवण फिरत होता. एकदा तर तो सलग 2 दिवस उपाशी होता. मानसीने शेजारच्या घरात काम करून पिठाचे पाकीट आणले होते. तिने फक्त 2 चपात्या केल्या होत्या. अविनाशला खूप भूक लागली होती. मानसीने खोटं सांगितलं, मी जेवले, तू दोन्ही खा. पण अविनाशने तिचं खोटं पकडलं होतं. त्याने त्या एका चपातीचे 2 तुकडे केले आणि तिला भरवले. तेव्हा अविनाश म्हणाला होता, मानसी, आज आपण अर्धी चपाती वाटून खातोय, पण बघशील एक दिवस आपल्याकडे सगळं काही असेल. आज सगळं काही होतं, पण तो वाढून देणारा हात आता काढून घेणारा झाला होता. मानसीने ठरवलं की याला पैशाचीच भाषा शिकवायची. मानसीने पेन उचलले आणि म्हणाली, अविनाश, मला तुझे 1 कोटी मान्य आहेत, पण त्यासोबत माझी एक अट आहे. पुढचे 30 दिवस मी या घरातून हलणार नाही आणि या 30 दिवसात मी तुला रोज रात्री 1 गरम चपाती आणि भाजी स्वतः बनवून वाढेन. पण त्या एका चपातीची किंमत तुला रोज 1 लाख रुपये मोजावी लागेल. 30 दिवस 30 लाख. 30व्या दिवशी मी इथून निघून जाईन. अविनाशला वाटलं मानसीला पैशाचा मोह सुटलाय. ठरलं, मला वाटलं होतं तू खूप थोर विचारांची आहेस, पण शेवटी तूही पैशावरच आलीस. ठीक आहे, रोज 1 लाख रुपये तुला मिळतील. पहिला दिवस. अविनाशने 1 लाख रुपये टेबलावर ठेवले. मानसीने गरम मऊ चपाती वाढली. अविनाशने पहिला घास घेतला आणि त्याला अचानक त्या जुन्या चाळीतल्या चपातीची आठवण आली. हॉटेलच्या जेवणात फक्त मसाले असतात, पण या चपातीत एक घर होतं. 7वा दिवस. अविनाशला ऑफिसमध्ये खूप मोठा त्रास झाला होता. डोके फुटत होते. घरी आल्यावर त्याला वाटलं मानसी काही विचारेल, पण तिने काहीच विचारलं नाही. तिने फक्त 1 ग्लास पाणी दिलं आणि साधी चपाती पिठलं वाढलं. तो घास घेताच अविनाशला असं वाटलं की कुणीतरी त्याच्या जखमेवर फुंकर मारली आहे. त्याला त्या 1 लाखाचं दुःख वाटेन असं झालं. 15वा दिवस. आता अविनाशला रात्री 8 वाजण्याची ओढ वाटू लागली. तो दिवसभर ऑफिसमध्ये असायचा, पण डोक्यात विचार असायचा तो त्या एका गरम चपातीचा. त्याला जाणवू लागलं की मानसी जेव्हा चपाती लाटायची तेव्हा त्या लाटण्याच्या आवाजात एक सुरक्षितता होती. आज शेवटची रात्र होती. मानसीचं सामान पॅक होतं. तिने तिची साधी बॅग दरवाजापाशी ठेवली होती. अविनाश आज वेळेच्या आधीच घरी आला होता. त्याने 1 लाख रुपये ठेवले. आज एकूण 30 लाख झाले होते. मानसी, आज शेवटचा दिवस आहे ना? अविनाशचा आवाज कापत होता. हो अविनाश, करार पूर्ण झाला. हे घे तुझे घटस्फोटाचे पेपर्स, मी सही केली आहे, मानसी म्हणाली. अविनाशने जेवायला सुरुवात केली, पण आज तो घास त्याच्या घशाखाली उतरत नव्हता. त्याला आठवलं की गेल्या 30 दिवसात तो जितका शांत होता तितका तो गेल्या 10 वर्षात कधीच नव्हता. मानसी, तू हे का केलंस? तुला खरंच हे 30 लाख हवे होते का? अविनाशने रडत विचारले. मानसीने ते 30 लाख रुपये आणि 1 कोटीचा चेक अविनाशच्या समोर ठेवला. अविनाश, तुला वाटलं होतं की पैसा सर्व काही विकत घेऊ शकतो. तू माझ्या 10 वर्षांच्या प्रेमाला 1 कोटींची किंमत लावलीस,
म्हणून मी तुला या 30 दिवसात माझ्या कामाची किंमत दाखवून दिली. तुला आज 30 लाख देताना जड वाटलं नाही, कारण तुला त्या चपातीची भूक होती. तिने पुढे सांगितले, बाजारात पीठ मिळतं, गॅस मिळतो, माणसंही मिळतील, पण ज्या हातांनी ही चपाती प्रेमाने बनवली जाते ते प्रेम बाजारात विकत मिळत नाही. तू मला 1 कोटी दिलेस मला सोडण्यासाठी, पण विचार कर की आता त्या पैशाने तू ही चव परत आणू शकशील का? तू माझं प्रेम विकत घेऊ शकत नाहीस, म्हणून मी तुझ्याकडून पैसे घेतले. अविनाश मानसीच्या पाया पडला. मानसी, मला माफ कर. मला तुझे 1 कोटी नकोत आणि हे 30 लाखही नकोत. मला फक्त तू हवी आहेस. मी तुला आता राणीसारखं ठेवीन. मानसीने हळूच त्याचे हात बाजूला केले. तिच्या डोळ्यात आता प्रेम नव्हतं, फक्त एक शांतता होती. अविनाश, ज्या चपातीची किंमत समजण्यासाठी तुला लाखाची बोली लावावी लागते, त्या माणसासोबत पुन्हा संसार करणं आता शक्य नाही. तू आज चपातीची किंमत 1 लाख लावलीस, पण तिची खरी किंमत ती बनवणाऱ्या माणसात होती. तू माणूस हरवलास, आता फक्त पैशांसोबत जग. मानसी बॅग घेऊन घराबाहेर पडली. बाहेर पावसाची रिपरिप सुरू होती. अविनाश त्या रिकाम्या महालात बसून राहिला. त्याच्यासमोर 1 कोटी 30 लाख रुपये पडले होते, पण जेवायला वाढणारं आणि अविनाश जेवून घ्या असं म्हणणारं आता कुणीच नव्हतं. मानसी घर सोडून गेल्यावर पहिल्यांदाच अविनाशला त्या भव्य बंगल्याची भीती वाटू लागली. तो ज्या बेडवर झोपला होता तिथे फक्त मानसीच्या परफ्यूमचा मंद सुगंध दरवळत होता. त्याने फ्रीज उघडला. तिथे मानसीने करून ठेवलेली चपाती आणि पिठाचा गोळा तसाच होता. त्याने स्वतः चपाती बनवण्याचा प्रयत्न केला, पण ती जळाली. त्या जळलेल्या चपातीकडे बघताना त्याला जाणवलं की तो केवळ एक चपाती नाही, तर आपलं आयुष्यच जाळून बसला आहे. 3 दिवस उलटले. अविनाशने ऑफिसला जाणं बंद केलं होतं. त्याला सतत मानसीचे ते शब्द आठवत होते. तू माणूस हरवलायस अविनाश, आता पैशांसोबत जग. त्याला समजलं की 1 कोटी रुपये बँक बॅलन्समध्ये वाढवू शकतात, पण मनाचा एकाकीपणा नाही. 4थ्या दिवशी अविनाशने गाडी काढली. त्याला माहीत होतं मानसी कुठे असेल. ती तिच्या गावी त्या जुन्या खेरी गेली होती, जिथे त्यांनी गरिबीतले दिवस काढले होते. अविनाश तिथे पोहोचला तेव्हा दुपारची वेळ होती. मानसी अंगणात बसून काहीतरी काम करत होती. तिने साधी सुती साडी नेसली होती, पण तिच्या चेहऱ्यावर एक असं समाधान होतं जे अविनाशच्या कोट्यावधींच्या संपत्तीतही नव्हतं. अविनाशला पाहताच मानसी स्तब्ध झाली. ती काही बोलण्यापूर्वीच अविनाश तिच्या पायाशी झुकला. एका करोडपती माणसाला अशा अवस्थेत पाहून गावकरीही थक्क झाले. मानसी, मला माफ नको करू, पण मला एकदा बोलू दे, अविनाश हुंदके देत म्हणाला. या 3 दिवसात मला समजलं की मी तुझ्या हाताच्या चपातीचा भुकेला नव्हतो, तर तुझ्या अस्तित्वाचा भुकेला होतो. तो महाल तुला सोडल्यापासून मला खायला उठतोय. मला ते 1 कोटी नकोत, मला ते स्टेटस नकोय. मला फक्त माझी ती जुनी मानसी हवी आहे, जिच्यासोबत मी अर्धी चपाती वाटून खाल्ली होती. मानसी गप्प होती. तिचे डोळे भरून आले होते. अविनाशने खिशातून एक छोटी जुनी डबी काढली. त्यात तेच सोन्याचं मंगळसूत्र होतं जे मानसीने 10 वर्षांपूर्वी गहाण ठेवलं होतं. मानसी, तू घर सोडल्यावर मी सर्वात आधी हे सोडवून आणलं. तुला सोन्याने मढवण्याचं स्वप्न पाहता पाहता मी तुलाच विसरलो. हे मंगळसूत्र पुन्हा तुझ्या गळ्यात घालण्याचा अधिकार मला देशील का? मानसीने अविनाशला उठवलं. तिच्या डोळ्यातलं पाणी आता रागाचं नव्हतं, तर प्रेमाचं होतं. ती म्हणाली, अविनाश, मला तुझे पैसे किंवा दागिने कधीच नको होते. मला फक्त तो माणूस हवा होता ज्याने माझ्या संघर्षात माझा हात धरला होता. तू त्या 1 लाखाच्या चपातीत माझं प्रेम शोधलंस, हेच माझ्यासाठी खूप आहे. मानसीने त्याचे अश्रू पुसले. तिने पुन्हा एकदा त्याच्यासाठी चुलीवर गरम भाकरी आणि ठेचा बनवला. आज चपातीची किंमत 1 लाख नव्हती, तर ती अनमोल होती. अविनाश आणि मानसी पुन्हा त्या मोठ्या बंगल्यात परतले. पण आज त्या घराचं वातावरण बदललं होतं. आता अविनाश ऑफिसचा पर्यटनपेक्षा मानसीसोबत जेवणाला जास्त महत्त्व देऊ लागला. माणसाला जेव्हा आपली चूक कळते आणि तो ती सुधारण्यासाठी आपला अहंकार सोडतो, तेव्हाच खरं नातं पुन्हा जिवंत होतं. पैशाने घर विकत घेता येतं, पण त्या घराला घरपण मिळवून देण्यासाठी फक्त आणि फक्त प्रेमाचीच गरज लागते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच हृदयस्पर्शी कथांसाठी आपल्या विक्की कथा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.